भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील हे पिंपरी चिंचवड दौऱ्यावर असताना अनेक प्रलंबित प्रश्नांचा आढावा घेतला, सोबतच चित्ररथावरून सुरू असलेल्या राजकारणावर भाष्य केलंय. राजधानी दिल्लीत महाराष्ट्राचा चित्ररथ प्रजासत्ताक दिनी दिसणार नसल्याने राज्यात त्यावरून राजकारण सुरू आहे, आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. चित्ररथावर बोलताना चंद्रकांत पाटील यांनी महाविकास आघाडीच्या सरकारला टोला लावला असून कशाचंही खापर मोदींवर फोडलं जात असल्याचं म्हटले. चंद्रकांत पाटील हे पिंपरी चिंचवडमध्ये पत्रकारांशी बोलत होते. यावर तर वारंवार आम्ही नागपूर अधिवेशनात म्हटलं की यांनी 25,000 रुपये प्रति हेक्टर हे नॉन फळबागांना आणि 50,000 रुपये प्रति हेक्टर फळबागांना म्हटलं होतं. राष्ट्रपती राजवट असताना राज्यपालाने जे 8,000 रुपये प्रति हेक्टर आणि 18,000 रुपये प्रति हेक्टर दिलं त्यांनी 1 रुपये तरी वाढवलं पाहिजे, 8,001 आणि 18,001, पण ते काही त्यांनी केलं नाही. आणि त्यामुळेच मी मगाशी म्हटलं, याचं जे उत्तर आहे, याचा जो धडा शिकवण आहे, तो जनता करेल. शेवटी लोकशाहीमध्ये लोक काय करतात हे महत्त्वाचं असतं. आणि लोक काही इतके आता मूर्ख राहिलेले नाहीत की लोकांनी आश्वासनं द्यायची पाळायची नाहीत, मतं मागायची वेगळ्या कारणासाठी, नंतर मांडीला मांडीला बसून दुसऱ्यावरून, याला मान्यता देण्याचे लोक मूर्ख नाहीत. आता चित्ररथाचा विषय चर्चेत आलेला आहे, अतिशय टेक्निकल विषय आहे. चित्ररथाच्या बाबतीमध्ये ह्यापूर्वीसुद्धा अनेक वेळा महाराष्ट्र चित्ररथ नव्हता, कारण ते रोटेशन असतं. ह्या सरकारमध्ये काय झालेलं आहे की कशाचंही खापर आणून मोदींवर फोडायचं, हा टेक्निकल भाग आहे. की दरवर्षी माझ्या माहितीप्रमाणे 40-30% राज्यांचे रथ येतात. त्यामुळे गेल्या वर्षी आपलं आता समजा यांच्या वॉर्डामध्ये रिझर्वेशन आहे, ते रोटेशनमध्ये जाणार ना. तसं ते अतिशय टेक्निकली पश्चिम बंगाल आणि महाराष्ट्र त्या रोटेशनमध्ये बाहेर पडले. सगळ्या राज्यांचे रथ म्हणजे ते कंटाळवा नाही होऊ शकतं ना, किंवा इतके रथ चालले आहेत चालले आहेत, कारण जवळजवळ सगळ्या देशांचे प्रतिनिधी ते बघायला येत असतात. दुसरीकडे संतुलन बिघडत आहे, तसं राजकारणाचं देखील संतुलन बिघडलं असं भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी खंत व्यक्त केली आहे. त्यामुळे नागरिक हे अधिक विचारपूर्वक मतदान करतील, जातीचा पैशाचं राजकारण संपलं असं पुढं ते म्हणाले. पाटील पिंपरी चिंचवडमध्ये पदाधिकाऱ्यांच्या बैठकीपूर्वी पत्रकारांशी बोलत होते. विरोधासाठी विरोध करणारी माणसं आम्ही नाही, त्यामुळे जे लॉजिकल म्हणणं होतं की पोर्टफोलिओ म्हणजे खाते वाटप लवकर व्हायला पाहिजे, महाराष्ट्र बेवारस झाल्यासारखा झाला आहे, कुठला विषय कोणी डील करायचा माहीत नाही, ते आता झालं, चांगलं आहे, आनंद आहे, उत्तम काम करावं, लोकांच्या भावना लोकांच्या अडचणी लोकांचे दुःख समजून घेऊन काम करावं. काल अब्दुल सत्तार यांनी राजीनामा दिला होता, आता त्यांनी पुन्हा एकदा यू टर्न घेतल्याचं दिसतंय, ते म्हणले की ह्याची अफवा पसरवली गेलेली आहे. आता हे काय, हे अब्दुल सत्तारांना ते विचारलं पाहिजे, नाही तर शिवसेनेच्या नेत्यांना विचारलं पाहिजे. आता असं आहे की तुम्हीच सगळ्या माध्यमाने ती बातमी चालवली, मग त्याने जर म्हणत असेल की अफवा आहे तर हा तुमच्यावरचा अविश्वास आहे. या सरकारला खाली खेचण्याचा कुठलाही प्रयत्न भारतीय जनता पार्टीचा नाही. भारतीय जनता पार्टी एक प्रबळ विरोधी पक्ष म्हणून काम करणार, या सरकारला पडण्यासाठी बाहेरून कोणी काही करावं लागणार नाही. दादा, ज्या पद्धतीनं गेल्या 2-2.5 महिन्यामध्ये विधानसभा निवडणुका लागल्यापासून जे काही चित्र आहे राजकीय, त्याच्यामुळे मतदारांचा विश्वास कमी होतोय किंवा कमी झालाय असं तुम्हाला वाटतंय का? कारण ज्या पद्धतीनं राजकीय पटलावरती ज्या काही घडामोडी घडत आहेत त्या अविश्वसनीय आहेत सगळ्या. नाही, हे खरंच आहे की महाराष्ट्रामध्ये तरी निदान, देशामध्ये काही राज्यामध्ये असं उलटसुलट राजकारण चालतं, पण महाराष्ट्रामध्ये खूप प्रामाणिकपणाचं राजकारण चाललं. ह्यावेळेला काय झालं आहे माहीत नाही, अवेळी पाऊस आला, अवेळी गारा पडल्या, त्या जशा अनाकलनीय आहेत किंवा असं कसं नोव्हेंबरात पाऊस पडतो, बरोबर ना, तसं हे सगळंच लोकांना अनाकलनीय आहे. पण त्याच्यातून लोक निराश न होता, लोकांना दूध का दूध आणि पाणी का पाणी कळलं. आणि त्यामुळे माझं म्हणणं असं आहे की आत्ता निवडून आलेल्या प्रतिनिधींची मोड बांधून एकत्र आमच्याविरुद्ध निवडणुका जिंकणं, ही जे डी पी जिंकली, कोल्हापूर जिंकली, हे सोपं आहे ना. नव्याने जेव्हा निवडणुका लढाल त्यावेळेला लोकांनी मनात पक्क केलं आता की कोणाला मतदान करायचं कोणाला नाही करायचं, आणि त्यामुळे ह्यातून लोक निराश न होता, लोक अधिक सतर्क झाले की बा आपल्याला भाबडेपणाने मतदान करून चालणार नाही. त्यामुळे हे खरंच आहे की जसं निसर्ग बदलला, निसर्गाचं संतुलन बिघडलं, तसं राजकारणामधलं सुद्धा संतुलन बिघडलेलं आहे. मतदारांचा विश्वास कमी होत चाललाय किंवा होईल असं काही शक्यता वाटते, भीती वाटते?
मला असं वाटत नाही, उलट लोक आता अधिक विचारपूर्वक मतदान करतील. जातीचं राजकारण, पैशाचं राजकारण संपेल आणि मेरिटचं राजकारण सुरू होईल.